Hello students, welcome to my educational channel GravityTech. In today's video, we will cover all 2 marks questions of Math Second, that is Geometry of SSC board. In 10th, Maths 1 and Maths 2, 2 mark questions come for 12 marks. And remember, if you study this video, you will be easily able to gain 12 marks and within minimal time. If you like the video, please share it with the other students as well so that other students will also get benefit of this, and subscribe to the channel to get updates about the new videos. 10वीच्या सर्व विद्यार्थ्यांचे माझ्या एज्युकेशनल चॅनल ग्रॅव्हिटी टेक मध्ये स्वागत आहे. माझ्या ह्या चॅनलमध्ये मी मॅथ्स आणि कॉम्प्युटर सायन्स रिलेटेड खूपशे व्हिडिओज अपलोड करणार आहे, ज्याच्यातून तुम्हाला खूपशा गोष्टी शिकायला मिळतील. ह्या सिरीजमध्ये आपण 10वीच्या मॅथमॅटिक्सचे कम्प्लीट सिलेबस सुद्धा कव्हर करणार आहोत. आता सध्याच्या व्हिडिओमध्ये आपण 10वीच्या मॅथमॅटिक्सचे 2-2 मार्क्सचे भूमितीचे सर्व प्रश्न कव्हर करणार आहोत. लक्षात घ्या, 10वीच्या परीक्षेत मॅथ्स 1 आणि मॅथ्स 2 म्हणजेच अल्जेब्रा आणि जॉमेट्रीच्या पेपरमध्ये 2-2 मार्क्सचे क्वेश्चन्स टोटल 12 मार्क्सला येतात, ज्यात 4 मार्क्ससाठी ऍक्टिव्हिटीज असते आणि 8 मार्क्ससाठी शॉर्ट क्वेश्चन्स असतात. आणि हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला ते 12 मार्क 12 मार्क्स मिळायला नक्कीच मदत होईल. आणि ह्या व्हिडिओतून तुमचे खूपशे कन्सेप्ट्स पण क्लिअर होतील, जे तुम्हाला दुसरे एक्झाम्पल छोटे MCQs 1 मार्क्स किंवा 2 मार्क्स किंवा 3 मार्क्सचे क्वेश्चन सुद्धा सॉल्व्ह करायला उपयोगी पडतील. व्हिडिओ आवडला तर नक्कीच बाकीच्या विद्यार्थ्यांसोबत तसेच वेगळ्या ग्रुप्सवर किंवा सोशल मीडियावर शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थी याचा लाभ घेतील. आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन जे व्हिडिओज मी पोस्ट करणार आहे त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. ओके, चला तर मग बघूया आपण इथे ह्या व्हिडिओत आपण काय बघणार आहोत. आतापर्यंत आपण काय काय कव्हर केलंय. आतापर्यंत आपण मार्च 2019चा बोर्डचा पेपर मॅथ्स 1 आणि मॅथ्स 2 चा कम्प्लीट पेपर कव्हर केलाय. तसेच मार्च 2022चा सुद्धा मॅथ्स 1 मॅथ्स 2 चे पेपर आपण कव्हर केलेत आणि व्हिडिओज अपलोड केलेत. सगळे आपण चॅप्टरचे MCQs मॅथ्स 1 आणि मॅथ्स 2 चे घेतलेले आहेत. फायनान्शियल प्लॅनिंग चॅप्टर जे जवळजवळ म्हणजे लहान खूपशा मुलांना अवघड जातं, ते पूर्णच्या पूर्ण चॅप्टर विथ ऑल एक्झाम्पल्स आपण घेतलेले आहे. सर्व एक 1 मार्क्सचे क्वेश्चन्स मॅथ्स 1 चे आणि मॅथ्स 2 चे सुद्धा आपण घेतलेले आहेत. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण मॅथ्स 2 चे म्हणजे जॉमेट्री भूमितीचे 2 मार्क्सचे सर्व क्वेश्चन्स कव्हर करणार आहोत, जे 2017 पासून तर 2022 पर्यंतच्या क्वेश्चन पेपर्स मध्ये आलेले आहेत. आणि त्या पॅटर्नचे एक्झाम्पल्स तुम्हाला 2023च्या एक्झाम मध्ये पण येऊ शकतात, किंबहुना ते येतीलच. तरी तुम्हाला जर माहिती असेल की ते एक्झाम्पल्स कसे सोडवायचे, तर तुम्ही ते ते एक्झाम्पल्स इझिली सोडू शकतात. ओके, आणि हे ज्या सगळ्या गोष्टी मी कव्हर केलेल्या आहेत, या प्रत्येकाचे व्हिडिओज माझ्या चॅनलवर युट्यूब चॅनलवर अपलोडेड आहेत. तुम्हाला ज्या व्हिडिओ जो व्हिडिओ जेव्हा बघायचा असेल, तुम्ही इझिली तिथे जाऊन त्याचा रेफरन्स घेऊ शकतात. आता मार्च 2017च्या बोर्ड पेपरमध्ये 2 मार्क्सचे कुठले क्वेश्चन्स आलेले होते. ओके, आता हा क्वेश्चन बघा. ते म्हणताय की इन ट्रायंगल PQR, हा जो ट्रायंगल PQR आहे त्याच्यात RS ही जी आहे बायसेक्टर आहे, इज अ बायसेक्टर ऑफ अँगल PRQ. अँगल PRQ याचा बायसेक्टर आहे SR. म्हणजेच काय, याचा हा जो अँगल R आहे याचे दोन समान भागात विभाजन करतो तो. PRS आणि SRQ सारखा असेल. PS ची व्हॅल्यू दिली आहे 6, म्हणजे हा PS जो आहे तो 6 दिलाय. राईट, नाव लेट मी जस्ट मे बी पुट अ हायलाइटर हियर. राईट, सी हा जो दिलाय हा 6 दिलाय, करेक्ट. आणि हा SQ जो दिलाय हा SQ दिलाय 8. PS आणि SQ आपल्याला 6 आणि 8 दिलेला आहे. PR दिलाय 15. हा जो आहे दिस इज 15. नाव दे वॉन्ट अस टू फाइंड आउट द QR, म्हणजे ते म्हणतात की QR फाइंड आउट करा. आता आपण QR कसा फाइंड आउट करायचा, करेक्ट. नाव लेट्स लुक ॲट हाऊ डू वी फाइंड आउट द QR. राईट, सी आपल्याला आता बायसेक्टर अँगल बायसेक्टर प्रॉपर्टी माहिती, राईट. जर बायसेक्टर असेल एखाद्या अँगलचा, तर PR अपॉन PR अपॉन QR and PS अपॉन SQ, दिस इज द अँगल बायसेक्टर प्रॉपर्टी. आणि याच्यात फक्त आता व्हॅल्यूज पुट करायचे. PR आपल्याला दिलेला आहे 15, करेक्ट. QR आपल्याला काढायचा आहे. PS आपल्याला दिलेला आहे 6 आणि SQ दिलाय 8. आणि जेव्हा आपण व्हॅल्यूज टाकल्या 15 अपॉन QR इज इक्वल टू 6 अपॉन 8, जेव्हा हा QR इज इक्वल टू काय होईल मग 15 इंटू 8 अपॉन 6. आणि जेव्हा तुम्ही हे मल्टिप्लिकेशन कराल, 6 1 जा 6,
or maybe like 2 3s are 6, 2 4s are 8, correct, and 3 5s are 15, 3 1s are 1, so 5 4s are 20, correct, easy. So that's how it is. Okay, so आला आपल्याला QR काढायचा होता, we found the QR. Now let's look at the next question. What we have. नेक्स्ट क्वेश्चन आहे की गिवन फिगर एक सर्कल दिलंय त्यांनी आणि सर्कल मध्ये दोन कॉर्ड्स आहेत ए बी आणि सी डी, ते एकमेकांना इंटरसेक्ट करतात. कोणत्या पॉइंटला? पी पॉइंटला इंटरसेक्ट करतात. पी ए दिलाय आपल्याला, दिस पी ए इज व्हॉट? 4, पी ए इज 6. देन पी बी दिलाय आपल्याला 4, दिस इज 4. पी सी दिलाय 8, दिस इज 8. आणि आपल्याला पी डी फाइंड आउट करायचं, म्हणजे हा फाइंड आउट करायचा. आता दिस इज अ थेरम, जेव्हा दोन कॉर्ड्स एकमेकांना एका पॉइंट मध्ये इंटरसेक्ट करतात सर्कलच्या, there is a this is a formula, see. So when we know that when two chords intersect each other inside the circle, the product of their segments are equal. जेव्हा ते दोन कॉर्ड्स आहे सर्कलच्या इनसाइड आत इंटरसेक्ट करत असतील तर त्यांचा हा जो प्रोडक्ट असतो हा सेम असतो, एपी इंटू पीबी अँड सीपी इंटू सीडी. म्हणजे बघा एपी इंटू पीबी, एपी ला पीए लिहिलं तरी चालतंय, ओके, एपी इंटू पीबी इंटू पीसी इंटू सीडी. आता तीन जणांच्या व्हॅल्यूज आपल्याला माहिती आहेत. पीए माहिती आहे 6 आहे, पीबी माहिती आहे 4 आहे, पीसी माहिती आहे 8 आहे. फक्त व्हॅल्यूज पुट करायचे त्याच्यात, राईट. सो 6 इंटू 4, 8 इंटू पीडी. सो 6 इंटू 4 are 24, 24 divided by 8, that is 3. So PD is what? 3 units. Easy. Okay. Next, find the sine ratio of theta in standard position whose terminal passes through the point 43. बघा आता काय म्हणताय की yes, so what actually they are asking, find the sine ratio of theta in a standard position whose terminal pass through the 4 3. ओके, आता बघा स्टँडर्ड पोझिशन म्हणजे नेमकं काय. ओके, आता आपल्याला ते कळायला पाहिजे, म्हणून आपण एक काम करूया, आपण याच्यावर त्याची एक डायग्राम काढण्याचा प्रयत्न करू. राईट, नाव लेट्स से इफ आय टेक, राईट, सो let me just maybe rub this out. I'll see. So let's say this is your x and y axis and this is your point 4 and 3, correct. Now when this is 4 means this is y coordinate, what is 3, right, and this will be what? 4. Now what they are asking, not this angle, this is inclination angle, this is the standard position angle theta. आपल्याला sin theta काढायचा याचा, मग sin theta काय लिहिते? So sin theta will be what? Basically sin theta will be 4 upon hypotenuse, म्हणजे हा h, correct. Now हा h कसा काढायचा? By Pythagoras theorem. So h square is what? 4 square plus 3 square, correct. So 4 square काय आला? 16, 3 square काय आला? 9, that is 25. मग h square जर 25 आला तर h काय येईल? 5. So answer काय आलं? 4 upon 5. So sin theta is equal to what? 4 upon 5. बघा जर अँगल ऑफ इन्क्लिनेशन सांगितलं असतं तर हा थिटा आला असता. रिमेंबर, तर तुम्हाला डायग्राम थोडी व्हिज्युअल करता आली पाहिजे, राईट. रिमेंबर, लेट्स नाउ लुक ॲट. तर इथे आपण ऍक्च्युली यूज केलाय आर, एच च्या जागी काय यूज केलाय? आर. टर्मिनल आर्म पासेस थ्रू व्हॉट? 4 3. आर स्क्वेअर इज इक्वल टू व्हॉट? एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर, 4 स्क्वेअर प्लस 3 स्क्वेअर, 16 प्लस 9 25, आणि आर चा स्क्वेअर इथे घेतला तो स्क्वेअर रूट होईल. सो 25 स्क्वेअर रूट इज व्हॉट? 5. Since hence sin theta is equal to what? Y upon r, that is what? 4 upon 5. Okay, next question, find the slope of the line passing through the points a 6 minus 2 and minus 3 4. Let's see now how to do that. Yes, so आपल्याला ते काय म्हणताय की आपल्याला स्लोप काढायचा आहे. बघा स्लोप म्हणजे काय माहिती का? स्लोप म्हणजे जर अशी लाईन असेल तर हा स्लोप कसा आहे? पॉझिटिव्ह आहे. का? इथे चढ आहे. स्लोप म्हणजे काय? चढ किंवा उतार याला म्हणतात स्लोप, आणि इंग्रजीत म्हणतात त्याला स्लोप. मग तो चढ असेल तर काय? पॉझिटिव्ह येतो आन्सर, आणि उतार असेल तर काय? तो निगेटिव्ह येतो. मग आता स्लोप नेमका काढतात कशी? आपल्याला दोन पॉईंट दिलेले असतात, समजा x2 y2 दिलाय आणि x1 आणि y1 दिलाय. मग याचा स्लोप कसा येतो? y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस
x1. मग इथे बघा तुम्ही y2 काय दिलं आपल्याला, सो आपल्याला पॉइंट जे दिले आहेत हे पॉइंट आहेत आपल्याकडे. लेट मी मे बी रफ समथिंग, पण तुम्हाला स्लोपचा अर्थ कळाला ते मेन आहे. आणि आपल्याला हा फॉर्म्युला आहे y2 मायनस y1 आणि अपॉन x2 मायनस x1. सो सो आपल्याकडे पॉइंट्स जे दिले आहेत, आपल्याला दिलाय 0.6 मायनस 2 आणि -3 आणि 4 दिलाय. म्हणजे हा झाला तुमचा y2, हा झाला x2, हा झाला y1 आणि हा झाला x1. म्हणजे स्लोप काय येईल, y2 मायनस y1 म्हणजे 4 मायनस मायनस 2 करेक्ट, अपॉन x2 मायनस x1 म्हणजे -3 मायनस 6. याचाच अर्थ 4 मायनस मायनस प्लस 2 दॅट इज 6, -3 मायनस 6 मायनस 9, 3 2 जा 6, 3 3 जा 9, सो -2/3. इझी. हा आला स्लोप. सो स्लोप काढताना काय येतो, फॉर्म्युला काय स्लोपचा, जर ए बी हे दोन पॉइंट्स असतील लाईनवरचे x1 y1 आणि x2 y2, तर स्लोप काय येतो y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1. याच्यावरचे अजून 2-3 एक्झाम्पल्स पुढे येतील, त्यावेळेस आपण हा कन्सेप्ट बघणार नाहीत, आपण डायरेक्टली ते एक्झाम्पल्स बघूया. ओके, हे बघा. So the slope passing through the line x1 x2 and y1 y2 is y2 minus y1 x2 minus x1. With the slope of the line passing through this 6 minus 2 and -3 4 will be what, 4 minus minus 2 -3 minus 6, 6 upon -9, that is -2/3. Easy. Next question says the dimensions of the cuboid in cm are what, 30 into 18 into 10. Find its volume. Volume खूप सोपा असतो. ही दिले लेंथ, width आणि breadth, right? So लांबी रुंदी उंची आपण म्हणतो त्याला. लांबी रुंदी उंची आणि त्याचा आपल्याला काय करायचं आहे, व्हॉल्यूम काढायचा आहे. व्हॉल्यूम काय येतो मग, लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. सो द डायमेन्शन ऑफ क्युबॉइड इज दिस ऑलरेडी गिवन. सो व्हॉल्यूम ऑफ क्युबॉइड विल बी व्हॉट, लेंथ इंटू ब्रेड्थ इंटू हाईट. सो 30 इंटू 18 इंटू 10. फक्त तिघांचं काय करायचं, मल्टिप्लिकेशन करायचं. 5400 सेंटीमीटर क्यूब और क्यूबिक सेंटीमीटर. रिमेंबर, हे जे आहे क्यूबिक सेंटीमीटर हे तुम्हाला देता यायला पाहिजे. ओके, जर हे विसरला तरी तुमच्या हाफ मार्क जाऊ शकतो. नाव they are saying sides of a triangle are 7, 24 and 25. Determine whether the triangle is right angle or not. हे कसं सोडवायचं, मग राईट अँगल ट्रायंगल साठी आपण काय वापरतो, पायथागोरस थेरम. करेक्ट. मग आपल्याला काय म्हटलं त्यांनी, एक ट्रायंगल आहे, एक ट्रायंगल आहे, त्याचे साइड्स काय आहेत, 25, 24 आणि 7. राईट अँगल ट्रायंगल केव्हा असतो, जेव्हा मोठी साइड, लार्ज साइड जी असते तिचा स्क्वेअर हा काय असतो, बाकीच्या दुसऱ्या दोन साइडच्या बेरजेचा स्क्वेअरचा बेरीज असते. सो साइड 1 साइड 2 दोघांचा स्क्वेअर करून ऍड केलं, आता लार्जर साइडचा स्क्वेअर यायला पाहिजे. इथे काय दिलं, लार्ज कुठली, इथे लार्ज इज वॉट 25. मग याचा स्क्वेअर काय येईल, 25 चा स्क्वेअर 625, म्हणजे 25 चा स्क्वेअर इज वॉट 625. मग आता आपण आता बाकीच्या दोघांचा स्क्वेअर करून ऍड करून बघू. 24 चा स्क्वेअर प्लस 7 चा स्क्वेअर. करेक्ट. मग 24 चा स्क्वेअर काय आला, 576, 7 चा स्क्वेअर आला 49 आणि ही टोटल काय आली 625. 625 बघा, हे आणि हे दोघंच्या दोघं सारखे आले. याचा अर्थ काय की 25 स्क्वेअर इज इक्वल टू वॉट 24 स्क्वेअर प्लस 7. त्यामुळे हा कोणता ट्रायंगल आहे, राईट अँगल्ड ट्रायंगल आहे. ओके, मग याला म्हणतात पायथागोरस थेरमचा कन्व्हर्स. याला काय म्हणतात, पायथागोरस थेरमचा कन्व्हर्स. मग तो राईट अँगल ट्रायंगल केव्हा असतो, जेव्हा मोठ्या साईडचा वर्ग म्हणजे स्क्वेअर हा उरलेल्या दोन साईडच्या स्क्वेअरच्या ऍडिशन एवढा येईल, प्लस एवढा येईल, बेरीजे एवढा येईल, त्यावेळेस तो ट्रायंगल काय असतो, राईट अँगल ट्रायंगल असतो. राईट. मग इथे हा राईट अँगल ट्रायंगल आहे. मग बघू आपण कसं लिहायचं. By Pythagoras theorem, sum of the squares of two sides is equal to square of the largest side. Then the triangle is said to be what, right angle triangle. Definition लिहिली. Given sides are what, 7, 24, 25. Largest side 25, largest चा स्क्वेअर केला 26, 25 ला. नंतर उरलेल्या ज्या दोन साइड आहेत 7 आणि 24 त्यांचा स्क्वेअर घेतला आणि ऍड केले. 7 स्क्वेअर प्लस 25 स्क्वेअर दॅट इज 625. याचा अर्थ काय, 625 चा स्क्वेअर आणि हे सारखे आले. सो दॅट्स व्हॉट इट इज. सो देअरफॉर
triangle having sides 7, 24 and 25 is a right angle triangle. Correct. Now next question, the diameter of the sphere is 6 centimeter. Find the total surface area of the sphere. खूप सोपं आहे. पायची व्हॅल्यू काय घ्यायची आपल्याला 3.14. मग बघा तुम्हाला सरफेस एरियाचा फॉर्म्युला माहिती पाहिजे. सरफेस एरियाचा फॉर्म्युला काय 4 पाय आर स्क्वेअर. मग इथे डायमीटर दिलाय 6 सेंटीमीटर. मग आपल्याला पाहिजे रेडियस. रेडियस म्हणजेच काय डायमीटरच्या हाफ. 6 च्या हाफ किती आली 3 सेंटीमीटर. मग रेडियस आली 3 सेंटीमीटर. आता आपण 4 पाय आणि इथे आर ची व्हॅल्यू 3 टाकूया. सो 4 पाय इज व्हॉट 3.14. 3 चा स्क्वेअर. 3 चा स्क्वेअर 9. 9 into 4 36. 36 into 3.4 that is 113.04 सेंटीमीटर स्क्वेअर. का आपण एरिया काढतो आहोत. एरिया नेहमी कशात असतो स्क्वेअर मध्ये असतो. स्क्वेअर सेंटीमीटर आणि लेंथ असेल तर फक्त सेंटीमीटर. व्हॉल्यूम असेल तर क्युबिक सेंटीमीटर. सो देअरफॉर द टोटल सरफेस एरिया ऑफ द स्फिअर इज व्हॉट 113.04 स्क्वेअर सेंटीमीटर. नेक्स्ट ते म्हणतात साइन थीटा इज इक्वल टू 8/7 आहे वेअर थीटा इज अॅक्यूट अँगल. फाइंड द व्हॅल्यू ऑफ द कॉस थीटा युझिंग द आयडेंटिटीज. हे खूप सोपं आहे राईट. से तुम्हाला आयडेंटिटीज माहिती पाहिजेत. किती आयडेंटिटीज आहेत ट्रिग्नोमेट्री मध्ये 3. करेक्ट. नाव कोणत्या आहेत त्या 3 आयडेंटिटीज. साइन स्क्वेअर प्लस कॉस स्क्वेअर इज इक्वल टू 1 इज 1. करेक्ट. बघा पहिली आयडेंटिटी काय आहे साइन स्क्वेअर थीटा प्लस कॉस स्क्वेअर थीटा इज इक्वल टू 1 आहे. आता इथे आपल्याला साइन थीटा काय दिलाय 8/7 दिलाय. मग आपण इथे व्हॅल्यू टाकायची 8/17 चा स्क्वेअर प्लस कॉस स्क्वेअर थीटा इज इक्वल टू 1. मग याचा अर्थ कॉस स्क्वेअर थीटा इज इक्वल टू 1 मायनस 8/17 चा स्क्वेअर. करेक्ट. म्हणजेच काय 1 मायनस 8 चा स्क्वेअर अपॉन 17 चा स्क्वेअर. म्हणजेच काय 17 चा स्क्वेअर मायनस 8 स्क्वेअर अपॉन 17 चा स्क्वेअर. आता हा ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरचा फॉर्म्युला वापरता येईल आपल्याला. ए मायनस बी ए प्लस बी. सो 17 मायनस 8 17 प्लस 8 अपॉन 17 स्क्वेअर. सो 17 मायनस 8 इज व्हॉट हा झाला 9. 17 प्लस 8 इज व्हॉट हा झाला 25 अपॉन 17 चा स्क्वेअर. आता हा 9 म्हणजेच काय 3 चा स्क्वेअर. हा 25 म्हणजे काय 5 चा स्क्वेअर. म्हणजेच हा काय आला 5 इंटू 3 15 चा स्क्वेअर आला. करेक्ट. म्हणजेच कॉस स्क्वेअर थीटा इज इक्वल टू काय आला 15 अपॉन 17 चा स्क्वेअर. स्क्वेअर स्क्वेअर गेला तर कॉस थीटाची व्हॅल्यू काय आली 15 अपॉन 17. इझी. मग हे तुम्हाला आयडेंटिटीज माहिती पाहिजे. पहिली आयडेंटिटी आहे साइन स्क्वेअर प्लस कॉस स्क्वेअर इज इक्वल टू 1. ओके. दुसरी आयडेंटिटी आहे सेक स्क्वेअर इज इक्वल टू 1 प्लस टॅन स्क्वेअर. आणि तिसरी आयडेंटिटी आहे कोसेक स्क्वेअर इज इक्वल टू व्हॉट 1 प्लस कॉट स्क्वेअर थीटा. या तिघच्या तिघ आयडेंटिटीज पैकी तुम्हाला कुठल्याही एका आयडेंटिटीवरती एक्झाम्पल येऊ शकतं. मागच्या पूर्ण 2017 पासून तर 2022 पर्यंत 2 असे एक्झाम्पल आलेले आहेत. एक आहे टॅन सेक्स स्क्वेअर प्लस सेक्स स्क्वेअर इज इक्वल टू टॅन स्क्वेअर प्लस 1 वरती आहे आणि एक साइन 3 आलेत ऍक्च्युली. साइन स्क्वेअर प्लस कॉस स्क्वेअर वरती 2 आलेत आणि एक हा सेक्स स्क्वेअर इज इक्वल टू 1 प्लस टॅन स्क्वेअर वर आला आहे. ओके. सो सेम आता मी हे जे आहे इथं तेच लिहून दिलंय जे मी तुम्हाला आता एक्सप्लेन केलंय राईट. कॉस थीटाची व्हॅल्यू 15/17 आली. कशी आली ती आता तुम्हाला सांगितली. दुसरं डायमीटर ऑफ द स्पियर इज 6 सेंटीमीटर. हे आपण ऑलरेडी केलंय पण हे परत आलेलं आहे नेक्स्ट क्वेश्चन पेपर मध्ये. सो वी आर नाव रिपीटिंग दिस. जस्ट आता मागच्या स्लाइड मध्ये आपण हे कव्हर केलंय. ओके. नाव find the area of the sector of a circle of radius 8 centimeter and arc with the length 15 centimeter. आता बघा इथे आपल्याला काय सांगितलं त्यांनी अशा प्रकारची एक डायग्राम येईल. करेक्ट. ते म्हणताय की एरिया. सो हे जे सर्कल आहे ह्या सर्कल मध्ये एक सेक्टर आहे. हा बघा हा जो आहे हा पूर्ण सेक्टर आहे. हा जो आहे ना हा मधला भाग हा पूर्ण याला म्हणतात सेक्टर. सो दिस इज युअर सेक्टर. ओके. दिस इज अ सेक्टर. ह्या सेक्टरचा आपल्याला एरिया काढायचा आहे. ओके. नाव त्याच्यात त्यांनी सांगितलं की रेडियस आहे 8 म्हणजे ही रेडियस काय आहे ही 8 आहे. ओके. आणि मग ती 8 आहे तर ही पण 8 येईल. करेक्ट. आणि ही जी आहे ओके सो द आर्क इज व्हॉट 15. म्हणजेच ही जी आर्क आहे ही आहे 15. करेक्ट.
आता आपल्याला याचा एरिया काढायचा. नाउ फॉर एरिया यू नीड टू बेसिकली नो द फॉर्म्युला. करेक्ट. So radius of the circle is what? OA is 8 centimeter. Length of arc is what? 15 centimeter. Length of arc is what? Made angle by arc at center upon 360 is into 2 pi r. See, it is basically easy आहे. कसं ते सांगतो. ओके. आता let me maybe take this here. हा फॉर्म्युला आला कसा? आता बघा, एक मिनिट, लेट्स टेक अ पेन. हे एक सर्कल आहे. करेक्ट. हे सर्कल आहे आणि हा एक अँगल आहे. करेक्ट. आता हा अँगल तुम्हाला काढायचा आहे. लेट्स से हा ए, ओ आणि बी आहे. आता मला सांगा, हा जर एक्स डिग्री असेल, पूर्ण सर्कलची व्हॅल्यू किती आहे? आता हा ही जर समजा यल असेल, राईट, एवढी साईज. पूर्ण सर्कल कितीच असतं? 360 डिग्रीच असते. कितीचं? 360 डिग्री. मग ते म्हणतात 360 डिग्री पैकी किती? एक्स. आणि आपल्याला फक्त हा एवढा यल काढायचा ना. हा मग पूर्ण कशाचा आहे? सर्कम्फरन्स पैकी. सो दिस इज व्हॉट? पेरिमीटर पैकी यल. पेरिमीटर पैकी यल म्हणजे 360 डिग्री पैकी किती. मग आपल्याला हाच फक्त इथे सोडवायचा. आपल्याला एक्स डिग्री काढायचा आहे. आपल्याला काय काढायचं? एक्स काढायचा आहे. 360 इज इक्वल टू यल काय दिलं आपल्याला? 15 आणि 2 पाय. आर काय दिलाय? 8. करेक्ट. सो 4 2 जा 8, 4 9 जा 36, 4 0 जा 0. राईट. 2 1 जा 2, 2 4 जा 8, 2 5 जा 10. राईट. सो एक्स डिग्री काय आला? 15 इंटू 45 अपॉन 2 पाय. हे आपण असं ठेवूया. करेक्ट. So this is what your x is. Now what they are basically asking to find out the area of the sector. हा झाला angle. This is the angle. आता area of the sector काय येतो ते बघूया आपण. करेक्ट. सो हे जे आहे, हा फॉर्म्युला मी जो इथे लिहिलाय तो कसा लिहिला? ते याच्यावरनं लिहिलाय. सो फ्रॉम दिस, राईट, like this, from this. So it is basically L is equal to what? X degree upon 360 into 2 pi r. तेच तिथे लिहिले बघा. अँगल मेड बाय द आर्क ॲट द सेंटर म्हणजे हा अपॉन 360 is into 2 pi into r. Okay. Hopefully you understood the thing, right? So angle is what? सेम थिंग आहे जी मी आता तुम्हाला करून दाखवलं, राईट. 15 2 पाय 8 इथे फक्त व्हॅल्यूज टाकून ते रिप्लेस केलंय. सो वेन यू मल्टिप्लाय दॅट, राईट, 15 and 45 and divided by 2, you will basically get 337.5 upon pi. हा पाय त्यांनी असा जसा ठेवलाय कारण ज्यावेळेस आपण सरफेस एरिया काढू, राईट, सेक्टरचा एरिया काढू, त्यावेळेस तो पाय कॅन्सल होईल. सो नाव एरिया ऑफ सेक्टर इज व्हॉट? अँगल ऑफ सेक्टर अपॉन 360. आता हा पण फॉर्म्युला कसा काढला ते पण सांगतो तुम्हाला. बघा, आता जर तुम्ही ज्यावेळेस आपण अँगल आणि पेरिमीटर याचं घेतलं, राईट, वेन वी थॉट ऑफ अँगल अँड पेरिमीटर, एक मिनिट मी ती डायग्राम परत काढतो. वेन वी ऍक्च्युअली थॉट ऑफ अँगल अँड पेरिमीटर, आपण प्रपोर्शन घेतलं. करेक्ट. यल अपॉन 2 पाय आर. आता आपल्याला कशात घ्यायचंय? वी बेसिकली वॉन्ट टू हॅव इन टर्म्स ऑफ एरिया. करेक्ट. इन टर्म्स ऑफ एरिया. आता सी, सो इट्स प्रिटी मच इझी. जर एक्स डिग्री हा अँगल 360 पैकी असेल तर आपल्याला हा जो एरिया काढायचा, हा एरिया किती पैकी असतो? टोटल सर्कलचा एरिया किती असतो? पाय आर स्क्वेअर. आणि आपल्याला काय काढायचं आहे? एरिया ऑफ सेक्टर काढायचा आहे. आपल्याला हा काढायचा आहे. मग हा जर काढायचा आपल्याला, तर फॉर्म्युला आपला काय तयार होईल? एरिया ऑफ सेक्टर इज इक्वल टू एक्स डिग्री अपॉन 360 इंटू वॉट? पाय आर स्क्वेअर. आणि एक्स डिग्री आपण आता काय काढला?
like this, 15 into 45 अपॉन 2 पाय काढला होता आपण, आणि अपॉन काय हा 360 इंटू पाय, आर काय दिलाय आपल्याला 8, सो इट विल बी व्हॉट 8 इंटू 8. हा पाय आणि हा पाय काय झाला कॅन्सल झाला, राईट. नाव दिस इज 2, 2 4 जा 8, करेक्ट. नाव दिस इज 4, 4 9 जा 36, 4 0 जा 0. नाव this is going to be what 2 4 जा 8, and this will be what 45, correct. Now this 45 and 45 gets cancelled, so 15 into 4 should be what 16 centimeter square, 60 centimeter square. Let's see now what exactly they have. See 60 centimeter square, easy. त्यामुळे मी ऍक्च्युली हे कॅल्क्युलेशन आधीच नव्हतं केलं 337.5, बिकॉज आय वॉज नोईंग दॅट इट इज गोइंग टू बी कॅन्सल्ड आउट. सेंटीमीटर स्क्वेअर इम्पॉर्टंट आहे कारण तुम्ही एरिया काढतात. नेक्स्ट क्वेश्चन. इन द गिवन फिगर, ही जी फिगर दिली त्याच्यात टँजंट सेगमेंट पी ए, जो टँजंट सेगमेंट पी ए आहे म्हणजे हा टँजंट सेगमेंट पी ए टचेस टू द सर्कल ऍट पॉइंट ए, ह्या सर्कलला ए पॉइंटवर टच करतो, अँड अ सेकंड पीबीसी आर्क शोन, ही जी आहे राईट, अँड द सेकंड पीबीसी, हा जो पीबीसी सेकंड म्हणजे काय, तो आत, ही जी आहे ही लाईन ही आतून ऍक्च्युली इंटरसेक्ट करते. इट इज बेसिकली क्रिएटिंग अ dividing into two sectors. Okay. Now, if AP is 15, AP is 15, and BP is 10, BP is 10, then find the length of the PC. Now, this is basically easy, right? This is gonna basically create a, let's see now how it is. Say given AP is what 15, BP is what 10, and 2 point to find PC. एक formula is त्याच्यासाठी. This should be what PA square, right? AP square is equal to PB into PC. That is a tangent secant theorem. Okay. PA square is equal to PB into PC. So PA square, PA काय दिला आपल्याला 15, 15 चा स्क्वेअर, PC आपल्याला काढायचा आहे, PB काय दिलाय 10, so 15 square is 25 into 10, 225 upon, so 15 square is 225, 225 upon 10, that is 22.2. so PC ची व्हॅल्यू काय आली 22.5 सेंटीमीटर मध्ये येईल. ओके, इझी. So you need to know this theorem, tangent secant theorem. Yeah. Next, the ratio of the areas of two triangles with the common base is 4 as 3. Height of the larger triangle is 6 centimeter. Then find the corresponding height of the smaller triangle. See, this is also easy. Now how to find out, right? It is actually a formulas आहे, परंतु ते तुम्हाला मी ऍक्च्युली सोडून दाखवतो कसं असेल ते, राईट. सो त्याची डायग्राम तुम्हाला व्हिज्युअलाइज करता यायला पाहिजे. ते काय म्हणताय, दोन ट्रायंगल आहेत, दोन ट्रायंगलचा बेस काय कॉमन आहे, दोन ट्रायंगलचा काय बेस आहे कॉमन आहे. ओके, आणि दोघं ट्रायंगलचा मात्र एरिया जो आहे तो 4s3 आहे, राईट. सो व्हॉट वी हॅव इज लाईक दिस. हा एक ट्रायंगल आहे, ओके, आणि हा एक ट्रायंगल आहे. हा दोघांचा बेस सारखा आहे, ओके, आणि ह्या दोघांची हाईट मात्र वेगळी आहे, याची h1 आहे आणि याची आहे h2. ओके, आणि त्या दोघांचा जो एरिया आहे त्यांचा रेशो काय 4s3, म्हणजे हा लार्ज ट्रायंगल, राईट. दिस इज अ लार्ज ट्रायंगल अँड दिस इज अ स्मॉल ट्रायंगल. असा घेतला एरिया, राईट, दोघांचा एरिया तो 4/3. आता म्हणतात आता सी वी नो दॅट एरिया कसा काढतो आपण, 1/2 बेस इंटू हाईट, करेक्ट. मग जो मोठा ट्रायंगल आहे त्याचा काय येईल एरिया हा असा, आणि छोट्या ट्रायंगलचा एरिया काय येईल 1/2 इंटू बेस इंटू हाईट म्हणजे h2. बेस बेस कॅन्सल, 1/2 कॅन्सल, आला काय आन्सर h1 अपॉन h2. म्हणजेच काय येईल इथे h1 अपॉन h2 इज इक्वल टू व्हॉट 4/3. आणि आपल्याला लार्जर ट्रायंगल जो आहे h1 काय दिला आपल्याला 6 सेंटीमीटर. सो दिस विल बी व्हॉट 6. सो 6 upon h2 is equal to what 4/3, right. So h2 is equal to what 4. So h2 is equal to what 6 upon 3 upon 4. 2 2s are 4, 2 3s are 6, so 9/2. That will be what
4.5 centimeter. Right, now let's see how to write that into the paper. So formula actually, right, you can just say uh, the ratio of the areas of the triangles with the common base is always equal to the ratio of their heights, corresponding heights. Right, see, that's what I've written h1 upon h2. So larger triangle upon smaller triangle, h1 upon h2. The height of the larger triangle is h1, height of the smaller triangle is h2. The ratio of the areas of two triangles with common base is equal to the ratio of their corresponding heights. So h1 upon h2. So yes, that's what 4.5 centimeter. Easy. Already I explained this. Next. Now in the following figure, means this figure, they are saying point A is the center of the circle. हा center आहे. MN is the tangent at the point P. MN काय आहे? Tangent आहे. हा tangent आहे. Right, म्हणजे स्पर्शिका म्हणतो आपण मराठीत. If AN is equal to 12, AN काय आहे? 12 आहे. And MN is equal to 6 centimeter. MN is what? 6 centimeter. Find the determined radius of the circle. हा सरळ सरळ right angle triangle दिसतोय. Okay. So segment AM is basically perpendicular, they are saying, right? So segment AM is a radius and line MN is a tangent to the circle at the point. So the perpendicular, whenever the tangent is there, right, the perpendicular made from the center is always like a 90 degree. Yeah, it is perpendicular, so I say it's a 90 degree, right? So the tangent is always perpendicular to the radius. Tangent is always perpendicular to the radius. So angle AMN will be at 90 degree, right? So by using the Pythagoras theorem, an square is equal to what? Am square plus mn square. Correct. So we just now need to put the values here. An is value is 12. So 12 square is equal to am square. That is am we need to find out. So mn is what? 6 square. Now we need to find out am square. So am square is equal to what? 12 square minus 6 square. 12 square is 144. 6 square is what? 36. So 144 minus 36 is 108. 108 you can write it over 36 into 3. So that is 36 चा square root काय तर 6 चे बाहेर घेतलं जाईल. AM is equal to 6 root 3. So the radius of the circle is what? 6 root 3. Easy. Next. See, आता आपण ह्या ऑलरेडी अशा प्रकारचं एक एक्झाम्पल सोडवलंय. जर cos theta 3/5 असेल and theta is an acute angle, find the value of sin theta. Sin square theta plus cos square theta च्या फॉर्म्युल्याने. Sin theta काय येईल? 4/5 येईल. Right? So I'm not maybe going to explain on the paper now because we already had एक एक्झाम्पल आपण याच्या टाइपचा ऑलरेडी सोडवलाय मागे आत्ताच याच व्हिडिओमध्ये. गिवन दॅट कॉस थिटा इज इक्वल टू 3/5. थिटा काय 0-90 डिग्रीच्या मध्ये, राईट, ॲक्यूट अँगल म्हटलंय त्यांनी. सो साइन स्क्वेअर थिटा प्लस कॉस स्क्वेअर थिटा काय होतो 1. सो आपल्याला काढायचा साइन थिटा, मग साइन स्क्वेअर थिटा काय येईल 1 मायनस कॉस स्क्वेअर थिटा. 1 ॲज इट इज कॉस थिटाची व्हॅल्यू पुट केली आपण 3/5. 3 square is 9, 5 square is 25. 25 cross multiplication केलं तर 25 minus 9 upon 25. 25 minus 9 किती जात? 16. 25 is right. Now हा square आहे इकडे जाताना square root होईल. So sin theta is equal to what? Square root of 16 upon 25. 16 चा square root is 4. 25 चा square root is what? 5. So sin theta is what? 4/5. Easy. कारण हे triplet आहे. 3, 4, 5 is a triplet, remember. Now they are saying व्हॉल्यूम ऑफ द क्यूब इज 1000 सेंटीमीटर क्यूब. फाइंड इट साइड. हे सगळ्यात इझी एक्झाम्पल आहे कारण व्हॉल्यूम काय तो साईडचा क्यूब आणि आपल्याला दिला 1000 इयर म्हणजे साईड काय येईल याचा क्यूब रूट. याचा क्यूब रूट काय तर 10 सेंटीमीटर येईल का? सेंटीमीटर क्यूब सेंटीमीटर येईल का? कारण साईड आहे. साईडची लेंथ काढतोय आपण. लेंथ नेहमी कशात येते? सेंटीमीटर मध्ये. सो गिवन दॅट द व्हॉल्यूम ऑफ द क्यूब इज वॉट 1000 सेंटीमीटर क्यूब. ओके, इथे मी सेंटीमीटर क्यूब राहिलं लिहायचं. We know that volume of the cube is what? Side cube. So side cube is here 1000. So side काय आला? Cube root of 1000. That is what? 10 centimeter. Easy. Next example आहे. The radius and slant height of the cone are 4 centimeter and 25 centimeter respectively. Find the curved surface of that cone. Right. So it's again easy. It's the area. So the curved surface area is what? Pi r L. L is what? Length. So r is equal to 4 and L is what? That is height. That is 25 centimeter. Pi r L. Pi काय दिलाय 3.14. R काय दिलाय 4 centimeter. L काय दिलाय 25. 25 into 400. 100 into 314 आहे what? 314 centimeter cube. You need to know the formulas. मी एक व्हिडिओ बनवणार आहे ज्याच्यात फक्त तुम्हाला फॉर्म्युलेज सांगितले जातील की कुठले कुठले फॉर्म्युलेज इम्पॉर्टंट आहेत. ओके. नेक्स्ट, फाइंड द स्लोप ऑफ द लाइन पासिंग थ्रू द पॉइंट A and
बी हे आपण ऑलरेडी एक वेळेस केलेलं आहे y2 minus y1 upon x2 minus x1. So 3 minus 1 2, 5 minus 3 2, 2 upon 2 is 1. Correct. So answer काय आला पाहिजे 1 यायला पाहिजे. The slope of the line passing through the points x1 y1 x2 y2 is what y2 minus y1 upon x2 minus x1. आता इथे पॉइंट काय दिले 3 1 and 5 3. So y2 minus y1 that is 3 minus 1 and x2 minus x1 that is 5 minus 3. 2 upon 2 is 1. Next question. Find the surface area of the sphere of radius 3.5 centimeter. एक स्पियर आहे, स्पियरचा सरफेस एरिया काढायचा आहे आणि त्याची रेडियस काय दिली 3.5 सेंटीमीटर. तुम्हाला त्याचं सूत्र माहिती पाहिजे. सरफेस एरिया ऑफ द स्पियर इज व्हॉट 4 पाय r स्क्वेअर, राईट. सो हियर r is what 3.5 centimeter. So 4 pi is what 22.7, 22 upon 7. r काय दिला 3.5 3.5 3.5 2 जा 7, 2 2 जा 4, 2 into 5 जा 2 into 3.5 जा 7, right? So 7 into 22, so that is 7 into 2, 14. 14 into 11 is what? 154. वाटल्यास तुम्हाला हे कॅल्क्युलेशन थोडंसं करून दाखवतो. राईट, लेट मी हेल्प यू विथ द कॅल्क्युलेशन. कारण खूप वेळेस काय होतं की असले कॅल्क्युलेशन आले की आपण थोडे गडबडतो, जिथे आपण गडबडायला नको, है की नाही. परंतु तरी आपण गडबडतो. आपण थोडंसं शांत डोक्याने विचार केला तर हे कॅल्क्युलेशन खूप सोपे असतात. आता बघा इथे इथे दिले आपल्याला 4 into 22 upon 7 into 3.5 into 3.5. सी हा 3.5 जो आहे तुम्ही कसा लिहू शकतात 7/2, करेक्ट. आणि हा जो 3.5 आहे हा पण कसा लिहू शकतो आपण 7/2. आणि इकडे काय दिलं आपल्याला 22 upon 7, इकडे काय 4, 7 गेला 7 गेला, 2 2 जा 4, हा 2 गेला हा 2 गेला, उरले काय 22 into 7 म्हणजेच काय 11 into 14, 7 2 जा 14, 7 2 जा 14 and 1 15. सो 15 सेंटीमीटर स्क्वेअर. इझी. सो हे थोडंसं लक्षात आलं की कॅल्क्युलेशन्स कसे करायचे. कॅल्क्युलेशन्स खूप इझी असतात. आपण जनरली कॅल्क्युलेशन्सला घाबरतो पण ते कॅल्क्युलेशन्स तेवढे हार्ड नसतात. स्पेअर, क्यूब वगैरे हा जो प्रकार आला त्याचे सरफेस एरिया, व्हॉल्यूम, कर्व्ड एरिया हे सगळे जे फॉर्म्युलेज आहेत तुमच्या लक्षात राहायला पाहिजेत. आपण एक सेपरेट व्हिडिओ घेऊया त्याच्यावरती. पुढचं एक्झाम्पल आहे कम्प्लीट द फॉलोइंग ऍक्टिव्हिटीज. आता 2019 पासून सिलेबस जो चेंज झालाय त्याच्यात त्यांनी ऍक्च्युली पॅटर्न चेंज केला पेपरचा. पॅटर्न चेंज केला त्यांनी. आता काय केलंय 4 आणि 5 मार्क्सचे क्वेश्चन्स येतच नाहीत. 1, 2 आणि 3 मार्क्सचे क्वेश्चन्स येतात. आणि 2 मार्क्स मध्ये त्यांनी एक ऍक्टिव्हिटी टाकली. त्याच्यात त्यांनी 2-2 मार्काचे 2 क्वेश्चन्स टाकतात. ते 3 पैकी 2 ऍक्टिव्हिटीज पूर्ण करा. त्याच्यात आन्सर दिलेलं असतं आणि त्या आन्सर मध्ये काही रिकाम्या जागा म्हणजे ब्लँक स्पेसेस दिलेले असतात. ते रिकाम्या जागा आपल्याला भरायच्या असतात. आता आपण बघूया आता कशा भरायच्या. आता हे एक एक्झाम्पल दिलं बघा. त्यांनी म्हटलंय की इन दिस ट्रायंगल एबीसी रे बीडी, बीडी हा जो रे आहे, रे का म्हटलंय आपण, का रे म्हणजे काय इकडे हा किती पण वाढू शकतो. बायसेक्ट्स अँगल एबीसी, एबीसी ला बायसेक्ट करतो म्हणजे या अँगलचे 2 समान भागात विभाजन करतो म्हणजे तुकडे करतो. एडीसी, ए आणि सी च्या मध्ये डी आहे. एईबी, ए आणि बी च्या मध्ये ई आहे. आणि सेगमेंट ईडी पॅरलल टू साइड बीसी, सेगमेंट ईडी इज पॅरलल टू साइड बीसी. बीसी ही ट्रायंगलची साइड आहे आणि ईडी ही सेगमेंट आहे. का? कारण ईडी ह्या रेषेमुळे ह्या ट्रायंगलचे 2 भाग झालेले आहेत म्हणून त्याला सेगमेंट म्हणतात. देन प्रूव्ह दॅट AB अपॉन BC, AB अपॉन BC इज इक्वल टू AE अपॉन EB, AE अपॉन EB. चला तर मग आपण बघूया आता. सो त्यांनी दिलंय आपल्याला हे सगळं असं दिलेलं असेल पेपरमध्ये. इथे बघा हे रिकाम्या जागा दिसताय का, ह्या आपल्याला फक्त भरायच्या आहेत. ओके. सो इन ट्रायंगल एबीसी रे बीडी इज बायसेक्टर ऑफ द अँगल एबीसी, करेक्ट. बाय अँगल बायसेक्टर थेरम AB अपॉन BC, AB अपॉन BC इज इक्वल टू व्हॉट AD अपॉन DC, AD अपॉन DC, राईट. नाव नेक्स्ट काय म्हणतात ते इन अ ट्रायंगल एबीसी सेगमेंट D इज पॅरलल टू BC, DE पॅरलल कशाला आहे BC ला, त्यामुळे AE अपॉन EB इज इक्वल टू व्हॉट AD अपॉन DC. आता मग हा AD अपॉन DC आणि हा AD अपॉन DC, मग हे दोघं पण काय आले सारखे. सो AB अपॉन BC इज इक्वल टू AE अपॉन EB. सो AB अपॉन BC इज इक्वल टू AE अपॉन EB, करेक्ट. आणि हे जे आहे हे काय ट्रायंगल प्रोपोर्शनॅलिटी थेरम.
ओके, इझी. असे 4 बॉक्स तुम्ही व्यवस्थित भरले की हाफ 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 मार्क्स, असे 4 मार्क्स मिळतात. ओके, नेक्स्ट ऍक्टिव्हिटी आहे. एक सर्कल दिलंय. प्रूव्ह दॅट अँगल्स इन्स्क्राइब्ड इन द सेम आर्क आर कॉन्ग्रुएंट. आता बघा, पी आर पी एक्स आर ही काय आहे? आर्क आहे. आणि ही आर्क जी आहे, ह्या आर्कला जर तुम्ही बघितलं, ही जी आर्क आहे, करेक्ट, ह्या आर्कला 2 अँगल इन्स्क्राइब केलेत आर्कने. एक तर हा अँगल आहे पी क्यू आर, करेक्ट, आणि दुसरा जो अँगल आहे, दुसरा अँगल आहे हा पी एस आणि आर. आता ते काय म्हणताय, आर्क एकच आहे ना पण दोघांनी मिळून. मग हा अँगल आणि हा अँगल हे दोघंच्या दोघं अँगल काय आहेत, सारखे आहेत. हे हे दाखवा आपण. आता बघू मग आपण नेमकं कसं. सो गिवन दॅट पी क्यू आर अँड पी एस आर आर इन्स्क्राइब्ड इन द सेम आर्क. हे दोघंच्या दोघं इन्स्क्राइब्ड म्हणजे काय, त्यांनी ही आर्क इन्स्क्राइब केलेली आहे, राईट, इन विदिन अ सर्कल. आर्क पी एक्स आर इज बेसिकली इंटरसेप्टेड बाय दिस 2 angles. Now to prove that PQR and PSR is same. PQR and PSR same. Now this is the formula. Angle PQR हा जो आहे, हा जर इथे असेल सेंटरवर सर्कल वरती, तर त्याच्या याच्याने जी आर्क तयार होते, ती आर्क ही याच्यापेक्षा डबल असते. म्हणजे याचं माप ह्या आर्कच्या मापपेक्षा किती असेल, हाफ. मग याचं पण माप ह्या आर्कच्या मापापेक्षा किती असेल, हाफ, राईट. सो पी क्यू आर जवळ हाफ ऑफ द आर्क पी एक्स आर. सिमिलरली इथे कोणता अँगल येईल, पी एस आर येईल, राईट. इन्स्क्राइब्ड अँगल थेरम, पी एस आर, पी क्यू आर झालं तर पी एस आर पण काही तोच येईल. म्हणजे दोघं सेम आहेत, राईट. इन्स्क्राइब्ड अँगल थेरम. तर मग हे दोघं सेम, राईट हँड साइड, उजव्या बाजू सेम म्हणजे डाव्या बाजू पण सेम. सो पी क्यू आर अँगल मेजर इज इक्वल टू व्हॉट, मेजर ऑफ अँगल पी एस आर. त्यामुळे दोघांचे मेजर सारखे म्हणजे काय, दोघांचे दोघं काय, कनगरंट आहेत. सो अँगल्स इक्वल इन मेजर आर कनगरंट. इझी. The next is now is this. How many solid cylinders of radius 6 centimeter and height 12 centimeter can be made by melting a solid sphere of radius 18 centimeter? बघा काय म्हणतात ते, त्यांच्याकडे एक स्पियर होता. तो स्पियर त्यांनी काय केला, वितळला, मेल्ट केला. मेल्ट करणे म्हणजे काय, वितळणे, वितळला आहे की नाही. त्याच्यापासून त्यांनी काय केले, काही सिलिंडर्स बनवले. तो स्पियर वितळून, त्या स्पियरची रेडियस काय होती, 18 सेंटीमीटर होती, 18 सेंटीमीटर. आता ते म्हणतात की स्पियर वितळल्यावरती सिलेंडर जे बनवले, त्याच्यात प्रत्येक सिलेंडरची रेडियस किती होती, 6, आणि हाईट होती 12. मग असे किती सिलेंडर्स ते बनवू शकतील एक स्पियर वितळला तर 18 सेंटीमीटर रेडियसचा. त्याचा आन्सर त्यांनी इथे दिलाय, आणि आपल्याला त्या ह्या चारही रिकाम्या जागा भरायच्या. सो ऍक्टिव्हिटी इज इक्वल टू व्हॉट, रेडियस ऑफ द स्पेअर हे दिलंय. फॉर सिलेंडर साठी radius is 6 centimeter, height is 12 centimeter. So number of cylinders can be made is what? Volume of the sphere upon what? Volume of the cylinder. Correct. Now volume of the sphere काय तो 4/3 pi r cube. आणि volume of the cylinder काय तो pi r square. Right. So pi pi काय झाला, कॅन्सल. इथे r क्यूब साठी त्यांनी r काय इथे स्पियरचा 18. सो 4/3 इंटू 18 इंटू 18 इंटू 18. मग इथे काय येईल, r स्क्वेअर इंटू h. h काय 12. 6 into 6 into 12. 6 into 6 into 12. So 6 3s are 12. 6 3s are 12. 3 3 cancel. Correct. So this will be what, 4 into 18 into 18. That basically gives what, 18. Now let me show you like how this calculation can be done, right? It's pretty easy. Okay. So what they have is 4/3 into 18 into 18 into 18 upon 6 into 6 into 12, right? So 3 6 are 18, right? 6 6 gone. 6 3s are, so 6 3s are 18, right? 6 3s are 18. 6 2s are 12. 2 2s are 4. मग उरला काय, 2 into 3 into 3. 3 into 3 is 9. 9 into 2 is what, 18. करेक्ट. म्हणजे जर एक स्पियर 18 सेंटीमीटरचा एक स्पियर जर वितळला, 18 सेंटीमीटर रेडियसचा एक स्पियर जर वितळला
आणि त्याच्यापासून जर सिलेंडर्स बनवले 6 सेंटीमीटर रेडियसचे आणि 12 सेंटीमीटर हाईटचे, तर जवळपास किती बनतील ते? 18 सिलेंडर्स बनतील. ओके, रिमेंबर, गॉट इट. नेक्स्ट, ते म्हणताय sec theta is equal to 25/7, then find the value of tan theta. हे बघा, हे पण आयडेंटिटीचा फॉर्म्युला इथे यूज करायचा आपल्याला. ओके, तर कसा करायचा? सी, सो आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे. sec square theta is equal to what? 1 plus tan square theta. आपल्याला व्हॅल्यू काढायची आहे tan थिटाची. मग काय येईल तो? tan square theta is equal to what? sec square theta minus 1. sec theta काय दिला आपल्याला? 25/7. So this will be what? 25/7 square minus 1. So this will be what? 25 square upon 7 square minus 1. म्हणजेच 25 square minus 7 square upon 7 square. म्हणजे याचा अर्थ a square minus b square जर घेतला 25 minus 7, 25 7 upon 7 square. 25 minus 7 किती झाले? That is going to be what? 18 into 25 plus 7 किती झाले? That will be what? 32 upon 7 square. आता मला सांगा, हा याला डायरेक्ट मल्टिप्लिकेशन करण्यापेक्षा एक थोडंसं डोकं वापरायचं आणि एक लॉजिकली जर विचार केला, आपल्याला काय काढायचा? स्क्वेअर. मग मल्टिप्लिकेशन करण्यापेक्षा आपण याला थोडंसं हे करण्याचा प्रयत्न करू. 9 2 जा 18, राईट? नाउ दिस विल बी व्हॉट? 4 8 जा 32, करेक्ट, अपॉन 7 स्क्वेअर. 4 2 जा 8. So see, this is what? 9 into what? 8 into 8, correct? म्हणजेच काय? 3 into 8 चा स्क्वेअर अपॉन 7 स्क्वेअर. 3 चा स्क्वेअर आहे आणि 2 8 असल्यामुळे एकच 8. सो 3 into 8 what? 24. 24 चा स्क्वेअर अपॉन 7 स्क्वेअर. म्हणजेच tan थीटा काय आला? 24 अपॉन 7, कारण आपण स्क्वेअर रूट काढलं दोघं बाजूचा, राईट? दिस इज tan स्क्वेअर थीटा. इझी. सो तुम्हाला काय माहिती पाहिजे इथे? आयडेंटिटी फॉर्म्युला. आयडेंटिटी फॉर्म्युला काय आहे? sec square theta is equal to what? 1 plus tan square theta. So tan square theta काय? sec square theta minus 1. आणि जनरली मोठे मोठे कॅल्क्युलेशन्स किंवा मल्टिप्लिकेशन्स करण्यापेक्षा लॉजिक वापरून इझी करून ते सोडवायचा प्रयत्न करायचा, जेणेकरून आपलं आन्सर पण करेक्ट येईल आणि आपल्याला वेळ पण कमी लागेल. कारण जनरली कसं होतंय, मोठे मोठे मल्टिप्लिकेशन्स डिव्हिजन्स करण्यात आपण जातो आणि त्या पॉइंट्स मध्ये आपली खूपशा वेळेस चुका होतात, ज्या चुका आपल्याला महाग पडतात, जिथे आपल्याला मार्क्स गमवावे लागतात. ओके, सी. सो सेक्स स्क्वेअर थीटा इज इक्वल टू व्हॉट? हे आत्ता मी जस्ट तुम्हाला ज्या प्रकारे डिस्कस केलं, राईट, सेम आहे. टॅन थीटाची व्हॅल्यू काय आली? 24/7. इझी. नेक्स्ट क्वेश्चन आहे, इन दिस राईट अँगल ट्रायंगल ABC हा राईट अँगल ट्रायंगल आहे, BD इज व्हॉट? परपेंडिक्युलर टू AC. आता AD जर 4 आहे, DC जर 9 आहे, तर BD काढा. It's easy. BD square is what? AD into DC. That's a theorem. See, BD square म्हणजे काय? AD into DC. Geometric mean theorem आहे. म्हणजे BD square होता, इकडे आला काय आला? स्क्वेअर रूट झाला. AD काय? 4. DC काय? 9. 9 चा स्क्वेअर रूट 3. 4 चा स्क्वेअर रूट 2. 2 into 3 6. 6 युनिट्स. इझी. त्यासाठी तुम्हाला जॉमेट्रिक मीन थेरम माहिती पाहिजे. नेक्स्ट, व्हेरीफाय द लाईन्स आर कोलिनियर ऑर नॉट. आता कोलिनियर म्हणजे नेमकं काय? कोलिनियर म्हणजे एका रेषेत, एक रेषीय. काय असतं कोलिनियर म्हणजे? काय? एक रेषीय. म्हणजे जर ही लाईन असेल, राईट, लेट मी टेक अ पेन, फर्स्ट सिलेक्ट इट. या, जर ही तुमची एक लाईन असेल, राईट, हा इथं पॉइंट आहे, हा इथे आहे, हा इथे आहे, हे एक लिनियर म्हणजे एका लाईनीत आहेत. जेव्हा एका लाईनीत असतात तर कोणते दोन पॉइंट घेतले तर त्यांचा स्लोप काय येतो? मात्र सेम येतो. काय तो? सेम. म्हणजे आपल्याला आता जे 3 पॉइंट दिलेत, त्या 3 पॉइंटचा पैकी कुठलेही दोन दोन पॉइंट घेतले त्यांचे स्लोप काय आले पाहिजे? सारखे, करेक्ट. मग आपल्याला आहे 1 - 3 दिलाय, 2 - 5 दिलाय, -4 आणि 7 दिलाय. चला आता आपण कुठले तरी दोन दोन पॉइंट घेऊ. हे दोन पॉइंट घ्या. स्लोप काय येईल? -5 -3 अपॉन 2 - 1. -5
आणि +3 झाले. -2 अपॉन 1 हा काय झाला -2. चला बरं आता याचा आपण स्लोप काढूया. 7 is this -7, no this +7, this is -4. So 7 minus 5 म्हणजे हा काय झाला 12. करेक्ट. -4 -2 -6 -6 12 काय झालं -2 आला का -2 हे दोघं पॉईंट झाले. आता आपण एक काम करूया. आपण आहे ना ऍक्च्युली हे दोन पॉईंट घेऊ आता. राईट. बघा बरं 7 -3 काय आला 7 -3 is 10 आणि -1 -5 -4 -1 that is -5 आलं का -2. सो कुठलेही दोन पॉईंट घेतले तरी त्या दोघं पॉईंटचा स्लोप काय येतोय आपल्याला -2 येतोय. म्हणजे हे एका रेषेत आहेत. दीज आर द कोलिनियर पॉइंट्स. होप यू अंडरस्टूड द कन्सेप्ट. व्हॉट इज द कोलिनियर मीन्स. अंडरस्टूड. नाउ लेट्स सी हाऊ टू राईट दिस इन टू द पेपर. ओके. लक्षात ठेवा कोलिनियर म्हणजे काय, स्लोप सारखे आले पाहिजेत त्या तरच ते सगळे पॉइंट्स काय एका रेषेवर असतात. ओके. नाव सी. सो तिघ पॉइंट मांडले मी. x1 x1 y1 x2 y2 x3 y3. AB चा स्लोप घेतला तो आला -2. BC चा स्लोप घेतला तो आला -2. त्यामुळे ABC हे तिघ पॉइंट काय कोलिनियर आहे, एका लाईनीवर आहे. इझी. नेक्स्ट. कम्प्लीट अँड राईट द फॉलोइंग ऍक्टिव्हिटी. परत आपल्याला आन्सर दिलंय, 4 रिकाम्या जागा दिल्या आहेत त्या आपल्याला भरायच्या. ते म्हणतात इन दिस फिगर गिवन O इज द सेंटर ऑफ सर्कल. सर्कलचा सेंटर काय O. सेगमेंट PS इज अ टँजंट अँड या सेगमेंट PS ही टँजंट आहे आणि PR ही काय सेकंट आहे. राईट. वेअर S इज द पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट. लाईन PR इज अ सेकंड. से PR इज अ सेकंड. If PQ is equal to 3.6, हा PQ जो है 3.6 है. QR is what? 6.4, 6.4. Find PS. Right. So by using a tangent secant segments theorem, PS square is what? PQ into QR. PQ into PR. Yeah. Now इथे ऍक्च्युअली त्यांचं चुकलं. इथे क्रॉस नाही पाहिजे, ते प्लस पाहिजे. PR म्हणजे काय PQ प्लस QR. ओके. सो इथे काय पाहिजे, प्रिंटिंग मिस्टेक होती ते आपण इथे नंतर प्लस करून घेतलंय ते. सो PQ इंटू PR च्या जागेवर काय आला PQ प्लस QR. PQ काय आपल्याला 3.6 आणि PQ प्लस QR म्हणजे 3.6 प्लस 6.4. 3.6 प्लस 6.4 किती आले 10. 10 इंटू 3.6 36. राईट. बाय टेकिंग आता 36 काय म्हणजे PS स्क्वेअर आहे. मग PS काय लिहायचा स्क्वेअर रूट. सो दॅट इज 6. सो 6 युनिट्स बाय टेकिंग अ स्क्वेअर रूट. राईट. प्रत्येकाला हाफ ऑफ मार्क आहे करेक्ट आन्सरला. नेक्स्ट ऍक्टिव्हिटी आहे सेक थिटा इज इक्वल टू 25/7 आहे. तर व्हॅल्यू ऑफ टॅन थिटा काढा. सोपं आहे. इथं आयडेंटिटी फॉर्म्युला वापरला आहे 1 प्लस टॅन स्क्वेअर थिटा इज इक्वल टू सेक स्क्वेअर थिटा. राईट. 1 प्लस टॅन स्क्वेअर सेकची व्हॅल्यू टाकली 25/7. मग इथे काय येईल स्क्वेअर म्हणजे 2. मग टॅन स्क्वेअर थिटा काय आला दिस -1. सो इथे आला 1. नाव क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं तर 625 मायनस 49 अपॉन 49. 625 मायनस 49 576 आला. आणि हा आला टॅन स्क्वेअर थिटा. मग याचा स्क्वेअर रूट म्हणजे काय टॅन थिटा. 576 चा स्क्वेअर रूट काय आलं 24/7. इझी. नेक्स्ट. इन द फिगर गिवन O is the center of the circle. Using the given information complete the following table. आता ते म्हणताय की हे जे सर्कल दिलंय त्याचा O हा सेंटर आहे. OAB हा एक अँगल आहे 100 डिग्री म्हणजे AXB पण काय असेल 100. मग AYB काय आला 260 का कारण तो मेजर. हा मेजर म्हणजे मोठा आर्क आहे. हा मायनर म्हणजे काय छोटा आर्क आहे. सो मेजर आर्क नेम ऑफ द आर्क. मेजर आर्क कोणता इथे AYB. करेक्ट. आर्क दिस इज मायनर आर्क. सॉरी मायनर आर्क आहे आर्क AXB म्हणजे छोटा आर्क. बरोबर. मग त्याचा जो मेजर ऑफ द आर्क किती आला 100 डिग्री. नाव मेजर आर्क काय AYB. सो याचा काय येईल अगेन 260 डिग्री. करेक्ट. नेक्स्ट. सॉल्व द फॉलोइंग सब क्वेश्चंस. नाव इन ट्रायंगल PQR NM इज पॅरलल टू RQ. NM काय RQ ला पॅरलल आहे. PM काय दिला आपल्याला 15. MQ काय दिला आहे दिस वन इज 10. NR दिला आपल्याला 8. फाइंड PN. हा सुरुवातीचाच प्रोपोर्शनॅलिटीचा थेरम आहे. ओके. सी बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थेरम. इन PQR आपल्याला NM आणि RQ पॅरलल दिलाय. मग आपल्याला प्रोपोर्शनॅलिटी थेरम काय सांगतो PN अपॉन NR इज इक्वल टू PM अपॉन MQ. मग PM दिलाय PN आपल्याला काढायचा आहे.
NR आपल्याला दिलेला आहे 8, PM दिला आहे आपल्याला 15 आणि MQ दिला आहे आपल्याला 10. फक्त व्हॅल्यूज टाकायच्या याच्यात, नथिंग एल्स. सो PN इज इक्वल टू व्हॉट 15/10 इंटू 8, करेक्ट. आणि मल्टिप्लिकेशन केलं तर 12 युनिट्स येईल. कसं इझी आहे राईट. सो 5 3 जा 10 15, 5 2 जा 10, 2 4 जा 8. So 4 into 3 is what? 12 units. Easy. Next. Now next example is what? In triangle MNP. MNP has a triangle. Angle MNP is 90 degree. Segment NQ is perpendicular to what? Segment MP. If MQ is 9, QP is 4, then find NQ. See, easy. NQ square is equal to what? MQ into QP. Theorem of geometric mean. Right? इथं स्क्वेअर रूट नाही पाहिजे होता ऍक्च्युली, राईट. इकडे स्क्वेअर घेतलाय ना, मग इकडे स्क्वेअर रूट नाही ऍक्च्युली. दिस इज समथिंग, एक तर इकडे स्क्वेअर पाहिजे, एक तर स्क्वेअर रूट पाहिजे. प्रिंटिंग मिस्टेक आहे, राईट. सो एन क्यू, दिस इज वॉट एन क्यू इज इक्वल टू वॉट अंडर रूट 9 into 4. So under root 36. NQ ची व्हॅल्यू काय आली 6 युनिट्स. Forget about this. Okay, this should be what NQ is equal to under root MQ into QP 9 into 4 under root 36 असलं पाहिजे होतं हे. म्हणून NQ ची व्हॅल्यू काय आली 6 सेंटीमीटर आली, 6 युनिट्स आली. ओके, इझी. Next, in the figure given below, M is the center of the circle and segment KL is the tangent, right? So M is the center of the circle, KL is the tangent, and L is the point of contact. MK is given as a 12, KL is given as a 6 root 3. Find the radius of the circle. हा right angle triangle आहे, त्यामुळे इथे पायथागोरस थेरम आपण अप्लाय करू शकतो. पायथागोरस थेरम काय सांगितले इथे? So this will be what? Basically MK square is equal to what? ML square plus LK square. MK दिला आपल्याला 12, सो 12 स्क्वेअर इज इक्वल टू व्हॉट? ML आपल्याला दिलेला नाहीये, आपल्याला ML काढायचा आहे कारण ती रेडियस आहे. आणि आपल्याला LK दिलेला आहे 6 रूट 3 आणि हा त्याचा स्क्वेअर, करेक्ट. म्हणजे 12 चा स्क्वेअर आला 144, ML चा स्क्वेअर 6 चा स्क्वेअर 36 आणि रूट 3 चा स्क्वेअर इज 3. 3 into 6 that is 108 basically, याचं मल्टिप्लिकेशन. So ML square is equal to what? 144 minus 108. 144 minus 108 किती आले? 36. हा आला स्क्वेअर ML चा, म्हणजे ML काय येईल 6 युनिट्स, कारण त्यांनी इथे कुठल्या प्रकारचे युनिट्स वापरलेलं नाही. इझी. सो पायथागोरस थेरम आहे, सिंपल. लेट्स सी हाऊ इट इज रिटर्न, राईट. हे सगळं त्याचप्रमाणे पायथागोरस थेरम वापरलाय आपण, आणि पायथागोरस थेरम नुसार ML ची व्हॅल्यू काय आली 6 युनिट्स. इट्स इझी. This is the same thing which I just explained, right? So radius of the circle is what? 6 units. Now find the coordinates of the midpoint of the segment joining this points. See, now midpoint formula जो आहे तो easy आहे. What is the midpoint formula? जर एक लाईनचे दोन पॉइंट्स दिले असतील, त्यांचा मिड पॉइंट म्हणजे काय? y2 प्लस y1 अपॉन 2 x2 प्लस x1 अपॉन 2. ओके, इझी. सो इथे y2 प्लस y2 प्लस y1 आणि x2 प्लस x1 काय दिले ते बघूया आपण. ओके, समजा x1 y1 हा जो दिलाय आपल्याला 22 आणि 20 दिलाय, x2 y2 दिलाय आपल्याला समजा 0 आणि 16, राईट. सो मिड पॉइंट काय येईल? मिड पॉइंट इज गोइंग टू बी व्हॉट? x1 प्लस x2 अपॉन 2 y1 प्लस y2 अपॉन 2, करेक्ट. मग इथे x1 प्लस x2 काय आहे? 22 0 अपॉन 2 आणि 20 प्लस 16 अपॉन 2. So 22 upon 20 plus 2, 22 plus 0, 22, 22 upon 2 is what? 11. 20 plus 16, 36, 36 upon 2 is what? 18. म्हणजे याचा मिड पॉइंट काय आला? 11 and 18, राईट. सो मिड पॉइंट फॉर्म्युला काय आहे? जर तुमचे पॉइंट्स असतील x1 x2, x1 y1 आणि x2 y2, तर मिड पॉइंट येतो x1 plus x2 upon 2, y1 plus y2 upon 2. ओके, दॅट्स व्हॉट द मिड पॉइंट फॉर्म्युला इज. आणि याचा आन्सर काय आला पाहिजे? 11 and 18. Now let's see how to write in a paper, right? So let the given points are what? A 22 20,
B 0, 16. Let the coordinate of the midpoint is what? XY. Then using the midpoint formula, x is what? 22 plus 0 upon 2. 2x is equal to 22. So x is what? 11. Similarly, y coordinate पण काढला आपण y2 plus y1 upon 2. Right? So 36 upon 2. That is 18. Now xy is what? 11, 18. Coordinate of the midpoint what? 11 and 18. Right? Now, next. A person is standing at a distance 80 meters from a church and looking into at its top. The angle of elevation is 45 degree. Find the height of the church. It's easy. बघा. तर समजा ही व्यक्ती इथे उभी आहे. सी पॉइंटला व्यक्ती उभी आहे. ओके. आणि इथं चर्च आहे. ही जी आहे ए बी काय चर्च आहे. ए बी ही चर्च आहे. आणि सी पॉइंटला एक व्यक्ती उभी आहे. सी पॉइंटवरनं व्यक्ती ह्या चर्चच्या टॉपला वरच्या कोपऱ्याला बघते आहे. मग वरच्या कोपऱ्याला बघताना तो अँगल किती बनलाय 45 डिग्री बनलाय. दॅट इज वॉट अँगल ऑफ एलिव्हेशन. आता त्यामध्ये याची हाईट काढा. आणि तो चर्च पासून किती अंतरावर उभा आहे. तो चर्च पासून 80 मीटर अंतरावर उभा आहे. आता मग आपण बघा हा 45 डिग्री आहे. दिस इज एच. दिस इज 80 मीटर. सो वी वॉन्ट टू फाइंड आउट एच म्हणजे tan 45. आपण हा फॉर्म्युला यूज करू शकतो. tan 45 म्हणजे काय? ऑपोजिट साइड अपॉन ऍडजस्टंट साइड. समोरची बाजू भागीला लगतची बाजू म्हणजे काय? tan. करेक्ट. म्हणजे h अपॉन 80 इज इक्वल टू tan 45. tan 45 काय? 1. So h upon 80 is equal to 1. So h should be also 80. See. So in this right angle triangle ABC, right, what we should basically do, tan 45 is what? AB upon BC. Tan 45 आहे तो 1. So 1 is equal to what? H upon 80. H is what? 80 meters. मीटर दिलंय सेंटीमीटर नाही. लक्षात ठेवा. जे युनिट्स आहेत ते करेक्टली वापरा. द हाईट ऑफ द चर्च इज what? 80 मीटर. इझी. नेक्स्ट. इथे डायग्राम व्हिज्युअलाइज करता आली पाहिजे तुम्हाला. नाव इफ साइन थीटा इज इक्वल टू 7 by 25 फाइंड द व्हॅल्यू ऑफ कॉस थीटा. हे इझी आहे. हे आपण ऑलरेडी बघितलंय. साइन स्क्वेअर थीटा प्लस कॉस स्क्वेअर थीटा इज इक्वल टू काय? तो ए 1. इथे साइन थीटा दिला आहे 7 by 25. कॉस थीटा काढायचा आहे म्हणजे 1 minus 7 square upon 25 square. 25 square minus 7 square काय तो? 24 square. 24 square upon 25 square काय येईल? That is cos square theta. मग cos theta काय येईल? 24 upon 25. See. Given that sin theta is equal to 7 by 25, we know that sin square theta plus cos square theta is equal to 1. So cos square theta is equal to 1 minus sin square theta. So 1 minus 7 by 25 square. 7 square 25 square 25 square चा क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं 25 square minus 7 square upon 25 square. So a square minus b square चा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे 25 minus 7 25 plus 7 25 minus 7 is 18 25 plus 7 is equal to 32 18 into 32 that will basically sum to 576 upon 25 square. म्हणजेच काय 24 स्क्वेअर अपॉन 25 स्क्वेअर हा काय आला कॉस स्क्वेअर थीटा. मग हा स्क्वेअर स्क्वेअर दोघं बाजून गेले कारण स्क्वेअर रूट काढलं आपण तर कॉस थीटा काय 24 by 25. इझी. नेक्स्ट क्वेश्चन काय? नेक्स्ट क्वेश्चन म्हणताय ए बी सी हे 3 पॉइंट आहेत ट्रायंगलचे व्हर्टायसेस आहेत. फाइंड द सेंट्रॉइड. नाव सेंट्रॉइडचा फॉर्म्युला काय आहे? सी नाव द फॉर्म्युला ऑफ द सेंट्रॉइड इज व्हॉट? इझी. जर ट्रायंगल असेल राईट, जर ट्रायंगलचे हे पॉइंट्स असतील x1 y1 x2 y2 आणि x3 y3 जर असतील तर सेंट्रॉइड हा नेहमी कशाने दाखवतात? जी ने. आणि सेंट्रॉइड काय येतो? x1 प्लस x2 प्लस x3 अपॉन 3 आणि y1 प्लस y2 प्लस y3 अपॉन 3. करेक्ट. आता बघा इथे इथे पॉइंट काय दिले? -7 आणि 6 दिलाय. इथे काय दिलाय? 2 - 2 दिलाय आणि इथे काय दिलाय? 8 5 दिलाय. म्हणजेच x1 प्लस x2 प्लस x3 किती झाले? 8 प्लस 2 10 10 minus 7 3. So this will be what? 3 upon 3. y1 plus y2 6 minus 2 is 4 plus 5 that is 9. 9 upon 3. 3 1 जा 3 3 3 जा 9. म्हणजे सेंट्रॉइड काय आला? 1 आणि 3. लक्षात ठेवा. So what is the formula of the centroid? If A x1 y1 x2 y2 and x3 y3 are the 3 points right of a triangle as a vertices, then the centroid of a triangle is what? Always x1 plus x2 plus x3 upon 3 y1 plus y2 plus y3 upon 3. That is what the centroid is. Now how to write that in the paper? Let's see it. Right. So see, same आता जे एक्सप्लेन केलं त्या प्रकारे सेम लिहिलं. A
B, C, x1, y1, x2, y2, x3, y3. सेंट्रोइड काय येईल x1 प्लस x2 प्लस x3 अपॉन 3, y1 प्लस y2 प्लस y3 अपॉन 3. ऍडिशन फक्त व्हॅल्यूज टाकल्या. That will give you what? 1 by 3. 1 and 3. Next question आहे measure of two arcs formed by the chord of a circle is what? 2x degree and 7x degree. Find the measure of the minor arc. See. आता ते काय म्हणता इथे एक सर्कल आहे. राईट. नाव लेट्स से हा A आहे आणि हा B आहे. करेक्ट. आता what they are basically saying, ही जी छोटी आर्क आहे ही आहे 2x डिग्री आणि ही जी मोठी आर्क आहे ही आहे 7x डिग्री. ते म्हणतात की आता छोट्या आर्कचे हे व्हॅल्यू काढा. सी मग आपल्याला माहिती आहे पूर्णच्या पूर्ण सर्कल किती असतं 360 डिग्री राईट. सो 2x डिग्री प्लस 7x डिग्री विल बी वॉट 360 डिग्री. सो 2x प्लस 7x किती झाले 9x degree is equal to what 360 degree. Correct. That means x degree is equal to what 360 upon 9. 9 4s are 36. 0. So x is what 40 degree. मग हा जो स्मॉल आर्क आहे स्मॉलर आर्क काय आली 2x डिग्री म्हणजेच 80 डिग्री आली. करेक्ट. जर त्यांनी मोठी आर्क म्हणजे लार्ज आर्क किंवा मेजर आर्क विचारले असते तर काय आलं असतं ते 7x म्हणजे काय 7 into 4 that is what 40 280 डिग्री आलं असतं. पण त्यांनी आपल्याला विचारलेलं कोणतं आहे मायनर म्हणजे आन्सर काय आला पाहिजे 80 डिग्री. एखाद्या वेळेस काय होतंय तुम्ही चुकून एक्स ची व्हॅल्यू काढतात आणि तिथेच थांबतात. पण इथे एक्झाम्पल मध्ये त्यांनी विचारले 2x ची व्हॅल्यू. ओके. त्यामुळे एक्झाम्पल रीड केल्यानंतर त्यांनी विचारलं काय याच्याकडे लक्ष द्या. नाहीतर घाईघाई गडबडीत काय होतंय की आपल्याला सगळं येतंय आणि आपण ते एक्झाम्पल फक्त एक्स ची व्हॅल्यू काढून सोडून देतो. मग तिथे आपण आपला अर्धा ते 1 मार्क काय करतो लूज करतो. तसं व्हायला नको आहे की नाही. कारण कधी कधी आपण घाई गडबडीत सोडतो. सो रीड द क्वेश्चन केअरफुली. they are asking to find out the measure of the minor arc. See, complete angle formed is 360 degree. Right. Yeah. So this is what it is. Right. Now next question is in triangle DEF. Yeah. So next is, so this is the question. They are saying activity complete करा. एक सर्कल दिलंय सेंटर O आहे त्याचा लेंथ ऑफ द कॉर्ड AB इज इक्वल टू द रेडियस ऑफ द सर्कल म्हणजे OA. ओके. इथे OA OB आणि AB हे तिघ सारखे आहेत म्हणजे हा काय इक्विलॅटरल ट्रायंगल आहे. ओके. दिस इज अन इक्विलॅटरल ट्रायंगल. इक्विलॅटरल ट्रायंगल म्हणजे काय प्रत्येक अँगल हा 60 डिग्री असेल. रिमेंबर. Complete the following activity to find the measure of angle AOB and angle ACB. See, easy. Now, activity काय angle AOB काय येईल 60 डिग्री. 60 डिग्री का कारण इक्विलॅटरल ट्रायंगल आहे समभुज त्रिकोण आहे. इक्विलॅटरल ट्रायंगल किंवा समभुज त्रिकोण म्हणजे काय तिघ अँगल 60 डिग्री असतात. राईट. नेक्स्ट अँगल ACB इज व्हॉट 1/2 ऑफ आर्क AB. हा ACB जो आहे इन्स्क्राइब्ड अँगल आहे विथ द आर्क AB आणि जेव्हा तो सेंटर वरती असतो नॉट सेंटर सर्कल वरती असतो तेव्हा हा जो अँगल आहे हा अँगल ह्या आर्कच्या हाफ असतो. सो हाफ ऑफ द मेजर ऑफ आर्क AB. त्यामुळे अँगल ACB will 1/2 of 60 degree and arc inscribed by the angle on the circle. 60 डिग्री का हे बघा हा सर्कल वरती आहे पॉइंट त्यामुळे ACB हा याच्या हाफ येणार आहे. पण हा सेंटर वरती आहे त्यामुळे हा सेंटरचा अँगल आणि आर्कचा माप हे सारखं येणार आहे. सो दॅट्स वाय इट इज 60 डिग्री. राईट. सो ACB विल बी वॉट 30 डिग्री. इझी. 4 मार्क्सला 4 रिकाम्या जागा. पुढचा क्वेश्चन आहे in a triangle ABC line PQ is basically parallel to BC. AP is given 10, PB is given 12, AQ is given 15. Then complete the following activity to find the value of QC. आता ऍक्टिव्हिटी काय इन ट्रायंगल ABC लाईन PQ आणि BC काय पॅरलल आहेत दिलंय गिव्हन आपल्याला. आता AP अपॉन PB AQ अपॉन QC इज व्हॉट बेसिकली अ बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थेरम. राईट. याला झाला हाफ मार्क. आता बघा इथे 10 अपॉन 12 AQ ची व्हॅल्यू दिली आपल्याला 15 व्हॅल्यू फक्त इथे पुट करायची. देन QC इज व्हॉट 15 इंटू 12 अपॉन 10 आणि हे सोडवलं तर सी 5 2 जा 10 5 3 जा 15 2 4 जा
2 6 are 12, right? So what exactly it is going to be? 18 units, right? Because this will be 3 by 2 and 6. So 6 into 3 are 18. Easy. Next. Now this is the next activity. To find the distance between the points P6 minus 6, Q3 minus 7, complete the following activity. आता डिस्टन्स बिटवीन द पॉइंट्स कसा काढतो आपण? एक फॉर्म्युला आहे त्याचा x2 minus x1 square plus y2 minus y1 square आणि त्याचा स्क्वेअर रूट घ्यावा लागतं. मग इथे x1 आहे 6, x2 आहे minus 6, x1 आहे 6, y1 आहे minus 6, x2 आहे 3 आणि y2 आहे minus 7. So let this is what it is, right? By distance formula, distance between P and Q. याला म्हणतात distance between P and Q is what? Under root x2 minus x1 bracket square plus y2 minus y1 bracket square. x2 काय आहे? 3. x1 काय आहे? 6. So 3 minus 6 bracket square plus 7 minus काय येईल? Minus 6. Minus 6, right? 3 minus 6 काय आला? Minus 3. Minus 3 चा square. Minus 6 minus minus plus 6 होईल. Minus 7 plus 6 is what? Minus 1. Correct. Now minus 3 असो की plus 3. Square नेहमी काय येतो? Positive. So 9. Minus 1 चा square 1. 9 plus 1 is what? 10. So under root 10. Easy. Distance between P and Q is what? Under root 10. Next question आहे. एक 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 डायग्राम दिलेली आहे. In the above figure, segment AC and segment BD intersect each other. Segment AC आणि BD हे एकमेकांना intersect करतात. Then prove that triangle ABP and triangle CDP हे सिमिलर आहेत. आता इथे आपण कुठली कसोटी वापरायची? दॅट इज बेसिकली मे बी some some test we will have to use it here, right? Now how to do that? See, the given is what? Segment AC and segment BD intersect each other at point P, right? त्यामुळे आणि आपल्याला हे पण दिलंय AP upon PC is what? PB upon PD. याचा अर्थ काय? AP आणि PC प्रोपोर्शन मध्ये आहेत, PB आणि PD प्रोपोर्शन मध्ये आहेत आणि हा जो अँगल आहे हा सारखा असेल, राईट? व्हर्टिकली ऑपोजिट अँगल्स म्हणून. त्यामुळे साइड अँगल साइड ह्या टेस्टने हा काय होतो? सिमिलर होतो. सो दिस इज गिवन व्हर्टिकली ऑपोजिट अँगल्स. हा एक ट्रायंगल आणि हा एक ट्रायंगल घ्यायचा. सो APB आणि DCP इज व्हॉट? सेम. DPC. सो बाय साइड angle side test of similarity, both of the triangles are similar. Triangle ABP and triangle CDP are similar, hence proved. Next question is what? Complete this activity. Now when we want to complete this activity, right, we are given us 4 blank spaces. 4 रिकाम्या जागा भरायच्या. In the above figure AC आणि BD intersect करतात. AC आणि BD P मध्ये intersect करतात. आता आपण जो थेरम बघितला तोच आहे, राईट? AP upon PC, BP upon PD. See, AP upon PC, BP upon PD. PD म्हणा की DP म्हणा सेम आहे. PC म्हणा की CP म्हणा सेम आहे. Then complete the following activity to prove the triangle ABP and triangle CDP are similar. सेम, फक्त काय दिलं त्यांनी? ऍक्टिव्हिटी मध्ये कन्वर्ट करून दिलंय. मग हा काय झाला? पहिला, दिस इज बेसिकली गिवन, करेक्ट. सेकंड काय आहे? व्हर्टिकली अपोजिट अँगल APB. APB काय असेल तो? DPC. DPC ना. त्यामुळे जर अँगल side angle side, right, it will give you like triangle ABC, APB and DPC are similar. So that is side angle side test of similarity. Same example, फक्त त्यांनी ऍक्टिव्हिटी मध्ये कन्वर्ट करून दिले. नेक्स्ट ऍक्टिव्हिटी आहे. इन द अबोव फिगर ABCD इज रेक्टँगल. हा रेक्टँगल आहे म्हणजे CD आणि AB सारखे असतील, AD आणि BC सारखे असतील, AC is what? Diagonal and all are the 90-degree angles. If AB is 5, AC is 13, then complete the following to find the BC. Pythagoras theorem वापरला असेल त्यांनी, right? ABC is what? ABC, right angle triangle आहे. This is a right angle triangle. By Pythagoras theorem, AB square plus BC square is equal to AC square, correct? मग AB दिला त्यांनी आपल्याला 5, म्हणजे 5 चा स्क्वेअर काय आला? 25. BC आपल्याला काढायचा आहे. AC काय दिला त्यांनी? 13. 13 चा स्क्वेअर इथे लिहायचा नाही. इथे काय लिहायचा? 13 चा स्क्वेअर काय ते लिहायचं आहे बघा इथे. सो दिस 169 तुम्हाला लिहावं लागणार आहे, राईट? आणि मग जर 169 आलं तर BC स्क्वेअर काय येईल? 169 मायनस 25, 144 येईल. सो BC स्क्वेअर इज वॉट? 144. आणि मग BC म्हणजे काय? याचा स्क्वेअर रूट काय आलं? 12. इझी. त्यामुळे लक्षात येते
13चा वर्ग इथे लिहून फायदा नाही. इथे काय लिहायचं, 13चा वर्ग करून मग लिहायचं आहे 169. नेक्स्ट ऍक्टिव्हिटी, कम्प्लीट द फॉलोइंग ऍक्टिव्हिटी टू प्रूव्ह कॉट थिटा प्लस टॅन थिटा इज इक्वल टू कोसेक थिटा इंटू सेक थिटा. आता त्यांनी लेफ्ट हँड साइड घेतली आहे. कॉट थिटा प्लस टॅन थिटा. कॉट थिटा म्हणजे काय, कॉस अपॉन साइन. मग टॅन म्हणजे काय, साइन अपॉन कॉस. क्रॉस मल्टिप्लाय केलं, कॉस इंटू कॉस, कॉस स्क्वेअर. साइन इंटू साइन, साइन स्क्वेअर. साइन इंटू कॉस ॲज इट इज. इथे 1 आला, साइन स्क्वेअर प्लस कॉस स्क्वेअर काय होतो 1, कारण तो आयडेंटिटी फॉर्म्युला आहे. राईट ना, 1 अपॉन साइन वेगळा केला, 1 अपॉन कॉस वेगळा केला. राईट, सो व्हॉट इट विल बी, व्हॉट कोसेक. 1 अपॉन कॉस म्हणजे सेक थिटा, मग 1 अपॉन साइन म्हणजे काय, कोसेक थिटा. सो कोसेक थिटा इंटू सेक थिटा म्हणजेच काय, LHS इज इक्वल टू व्हॉट, RHS. झालं प्रूफ. नेक्स्ट, ते म्हणतात इफ साइन थिटा इज इक्वल टू 11/61 देन फाइंड द व्हॅल्यू ऑफ कॉस थिटा बाय ट्रिग्नोमेट्रिक आयडेंटिटी. ट्रिग्नोमेट्रिक आयडेंटिटीने कॉस थिटाची व्हॅल्यू काढा. साइन थिटा काय दिलाय, 11/61. कुठला फॉर्म्युला आहे, साइन स्क्वेअर प्लस कॉस स्क्वेअर. राईट, साइन स्क्वेअर प्लस कॉस स्क्वेअर इज इक्वल टू 1. मग कॉस स्क्वेअर काय येईल, 1 मायनस साइन स्क्वेअर थिटा. साइन स्क्वेअर थिटा म्हणजे काय, 11 स्क्वेअर अपॉन 61 स्क्वेअर. राईट, सो कॉस स्क्वेअर थिटा काय आलं पाहिजे, 61 स्क्वेअर मायनस 11 स्क्वेअर अपॉन 61 स्क्वेअर. 61 स्क्वेअर मायनस 11 स्क्वेअर किती येतो. राईट, हाऊ टू फाइंड आउट दॅट. हे कॅल्क्युलेशन्स थोडेसे तुम्हाला जमायला पाहिजे. नाही तर काय होतं, इथे आपण कधी कधी कॅल्क्युलेशन्स हे करतो. सिप नाव आपल्याला माहिती आहे कॉस स्क्वेअर थिटा इज व्हॉट, 1 मायनस साइन स्क्वेअर थिटा. म्हणजे 1 मायनस हा काय आला, 11 स्क्वेअर अपॉन 61 स्क्वेअर. म्हणजे 61 स्क्वेअर मायनस 11 स्क्वेअर अपॉन 61 स्क्वेअर. म्हणजे हा काय, ए मायनस बी चा फॉर्म्युला पकडला तर 61 मायनस 11, 61 प्लस 11 अपॉन 61 स्क्वेअर. 61 मायनस 11 किती झाले, हे झाले 50. आणि 61 प्लस 11 किती झाले, 72 अपॉन व्हॉट, 61 स्क्वेअर. आता आपल्याला 50 इंटू 72 जो आहे याचं मल्टिप्लिकेशन न करता याचा आपल्याला काय काढायचं, स्क्वेअर काढायचा. हा 50 कसा लिहू शकता तुम्ही, 25 इंटू 2, कारण 25 चा स्क्वेअर रूट येतं 5. हा 2 आहे. राईट, हा 72 कसा लिहू शकतो आपण, 2 इंटू 36, 72. याचा स्क्वेअर रूट आलं 2 आणि याचा स्क्वेअर रूट आलं 6. म्हणजे टोटल स्क्वेअर रूट काय येईल, 5 इंटू 2 इज 10, 10 इंटू 6 इज 60. म्हणजे याचं कम्प्लीट स्क्वेअर रूट काय आलं, 60. सो दिस विल बी व्हॉट, 60 चा स्क्वेअर अपॉन 61 चा स्क्वेअर. म्हणजेच कॉस थिटा इज इक्वल टू काय आला, 60 अपॉन 61. इझी. म्हणजे मी 61 चा स्क्वेअर काढला असता, मग ते परत थोडीफार चुकी झाली असती. त्यापेक्षा ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरचा फॉर्म्युला वापरायला कधीही चांगला. राईट, सी सेम तेच केलंय, 11/61, 11/61. राईट, इथे ऍक्च्युली मी पूर्ण वर्ग काढून केलेलं आहे, पण तुम्ही ती पद्धत वापरू शकतात. 121/3721, 1 मायनस 121/13721, 3721 मायनस 121 दॅट इज 3600 अपॉन 3721. सो कॉस थिटा इज व्हॉट, 60/61. ओके, नेक्स्ट एक्झाम्पल. In triangle ABC, AB is 9, BC is 40, AC is 41. State whether the angle is right angle triangle or not. Right angle triangle साठी आपण काय करतो, ऑलरेडी आपण एक एक्झाम्पल याचं सोडवलंय. मोठी बाजू घ्यायची. ओके, मोठी बाजू म्हणजे काय, इथे AC. मोठी बाजू घेतली, याचा स्क्वेअर काढायचा, 41 चा स्क्वेअर काढायचा. नंतर बाकीच्या उरलेल्या दोघं साइड्स घ्यायचे, दोघांचे स्क्वेअर काढून ऍडिशन करायची. जर या दोघांच्या स्क्वेअरची ऍडिशन आणि याची स्क्वेअर सेम आला तर तो राईट अँगल आहे, अदरवाईज नाही. आता बघा, साइड्स ऑफ द ABC आर व्हॉट, AB इज इक्वल टू 9, BC इज इक्वल टू 40, AC इज 41. द ट्रायंगल्स लॉंगेस्ट साइड्स मेजर इज 41. सो 41 चा स्क्वेअर किती आला, 1681. नाउ द टोटल ऑफ द रिमेनिंग साइड्स स्क्वेअर्ड इज व्हॉट, 9 स्क्वेअर प्लस 40 स्क्वेअर. 9 स्क्वेअर 81 आला, 40 स्क्वेअर 1600 आला, 1681 आला का, 1681, 1681. त्यामुळे फ्रॉम 1 and 2 आणि पायथागोरसचा कन्व्हर्स थेरम जो आहे, कन्व्हर्स थेरम ऑफ पायथागोरस, इट्स बेसिकली या दोघांवरून आपण सांगू शकतो की एबीसी काय राईट अँगल ट्रायंगल आहे. सो फ्रॉम इक्वेशन्स 1 and 2 अँड द कन्व्हर्स ऑफ पायथागोरस थेरम गिवन साइड्स बेसिकली फॉर्म द राईट अँगल ट्रायंगल. ओके, सो एबीसी इज व्हॉट, राईट अँगल ट्रायंगल. नेक्स्ट, नाव त्यांनी म्हटलंय या फिगर मध्ये जो मेजर ऑफ आर्क DXE आहे, हा जो DXE आहे, हा DXE 105, 105 डिग्री आहे. आणि आर्क AYC जो आहे हा 47 डिग्री आहे. दिस इज 47 डिग्री. देन फाइंड द मेजर ऑफ DBE. DBE चा मेजर काढायचा. याचा मेजर काय येईल, 1/2 सी. त्याला एक फॉर्म्युला आहे.
So we have a formula here for that, right? So when this kind of thing happen, it is basically how do we find out the measure of the angle? Okay, one half of हे जे दोघं आर्क आहेत ह्या दोघं आर्कची मायनस करायची आणि त्याचा हाफ घ्यायचा, राईट? ह्या दोघं आर्कची काय करायची मायनस आणि देन दोघांचा हाफ घ्यायचा. तो कसा? हे बघा, मग आपल्याला हा जो एबीसी का बी डी बीई काढायचा आहे, राईट? आपल्याला मेजर ऑफ अँगल. मग हा काय येईल? वन हाफ ऑफ मेजर ऑफ डीएक्सी आर्क, राईट? मायनस मेजर ऑफ आर्क ए वाय सी. मग इथेच आपण काढला वन हाफ, हा काय 105 मायनस हा आहे 47. मग काय आला? वन हाफ 105 मायनस 47 किती झाले? 53 and 58. Correct? Yeah. So this is what? 29. So angle काय आला? 29 degree. हा फॉर्म्युला लक्षात पाहिजे तुमचा, राईट? सो द अँगल DBE is going to be what? One half minus into the bracket measure of arc DXE minus measure of arc AYC, and then 105 minus 47 gives you 58 and 58 upon 2, that will give you 29 degree. ते फक्त आता पेपर मध्ये कसं मांडायचं ते आपण बघूया, राईट? इट्स इझी, right? Chord AB and AD and C intersect externally at the point B. So the theorem says angle is one half of subtraction of these two measures of arcs. So 105 minus 47, 58, that is 29 degree. Easy. Next question. If triangle ABC and triangle PQR, AB and PQ चा जो ratio आहे that is 4:5, and triangle AB triangle जो PQR आहे त्याचा जो एरिया आहे 125 सेंटीमीटर स्क्वेअर आहे, ते म्हणतात फाइंड द एरिया ऑफ ट्रायंगल एबीसी. व्हेरी फर्स्ट थिंग त्यांनी दिलंय की दोघंच्या दोघं ट्रायंगल सिमिलर आहेत. सिमिलर आहेत म्हणजे काय? त्यांचा जो एरियाचा रेशो असेल हा त्यांच्या करस्पॉन्डिंग साइडच्या रेशोचा स्क्वेअर एवढा असेल, राईट? सो हाऊ इट विल बी बेसिकली लाईक दिस, राईट? सो इट विल बी लाईक बाय थेरम एरिया ऑफ ट्रायंगल एबीसी upon area of triangle PQR is equal to AB upon PQ. So इथे आपल्याला काढायचा एरिया ऑफ ट्रायंगल ABC आणि आपल्याला एरिया ऑफ ट्रायंगल PQR दिलाय 125 आणि इकडे दिलाय AB upon PQ is 4/5. 5 1 is 5, 25 5 is 25. So area of triangle, this will be what? This is going to be the square. Okay, this is going to be the square. So it will be what? 16 upon 25. Okay, 25 4s are. So this will be what? 25 5s are 125. Right. So area of triangle ABC is equal to, so this is going to be what? Square. Okay. So remember, so this is going to be basically 16 into 5. That is 80 centimeter square. Right. इथे ऍक्च्युली थोडंसं AB अपॉन PQ झालं होतं कारण तो आपण कॉमन हाईट कॉमन बेसच्या ह्याच्यात असं घेतो आपण. Okay, remember, since these are the similar triangles, this is basically the area, the ratio of the areas equal to ratio of the squares of the sides, ratio of the squares of the sides. Yeah? So this is going to be the 80 centimeter square, right? See, area of triangle ABC upon area of triangle PQR is equal to AB square upon PQ square, theorem of area of similar triangles. So that is 4/5 they have given, so 4 square upon 5 square 125. So that will be what? 16 upon 20, 25 actually 15 झाला. So this will be what? 25 125, and that is area of triangle ABC is 80 centimeter square. Easy. So that's all actually I had it from this video. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, दुसऱ्या विद्यार्थ्यांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून खूपशा विद्यार्थ्यांना ह्या गोष्टींची मदत होईल. 2 मार्क्सचे क्वेश्चन्स 12 मार्क्सला येतात. तुम्हाला ह्या व्हिडिओ ऐकल्यानंतर 12 मार्क्स मिळायला नक्कीच मदत होईल ही अपेक्षा, राईट? पुढच्या व्हिडिओमध्ये आपण
मॅथ्स 1 चे 2 मार्क्सचे सर्व क्वेश्चन्स बघणार आहोत. त्यानंतर आपण 3 मार्क्सचे सगळे क्वेश्चन्स बघणार आहोत. सो दॅट्स हाऊ वी आर गोइंग टू लर्न. Right? I wish you happy learning with the GravityTech. Please do not forget to like, subscribe, and share. Thank you. Bye.